तर अथर्व भाऊ जे आहेत गाईज, त्यांनी ते कविता लिहितात आणि स्वतः कविता लिहितात. तर महाराजांवरती पण त्यांनी कविता लिहिलेली आहे आणि आज त्यातली कुठलीतरी एक कविता ते आपल्यासमोर सादर करणार आहेत. तर आपण ती ऐकूया आणि बघूया. वादळ ही झुकली, झुकली ही तुफान, समस्त ब्रह्मांड ही थरथर कापलं. शिवशंभूचा अवतार, सूर्याचं तेज डोळ्यात साचलं. भगव्या मातीतील भगवं रक्त धमन्यांत वाहिलं. रणमार्गाची छाती आसमानाला भिडली. अरशास्त्र वीर मुघल संहारक तो, जाताना आई भवानी ही रडली. मृत्यूचा तांडव तो, क्षणभर औरंग्याही फसला. अरे सिंहाचा छावा तो, घाबरणारा माझा शंभू राजा तो कसला, माझा शंभू राजा तो कसला. वाराही थकला, वाराही थकला, पाणीही रडलं. माझ्या राजाच हाल रात्रंदिवस चाललं. सह्याद्रीच्या कडाकडाही आसवांनी न्हाल्या. स्वराज्याच्या कानाकोपऱ्यात शंभू शंभू नाद झाला. नाव ज्याचे घ्यावे, नाव ज्याचे घ्यावे, की औरंग्याही थरथर कापला. अरे झेप सिंहाची, उड्डाण गरुडाची, अवलाद ती मराठ्याची, तो कधीच ना वाकला. अरे स्वराज्य रक्षक तो, शिवपुत्र तो, कधी ना झुकला. अरे मृत्यूचा तांडव तो, क्षणभर औरंग्याही फसला. सिंहाचा छावा तो, घाबरणारा माझा शंभू राजा तो कसला, शंभू राजा तो कसला. सोडावा प्राण, सोडावा प्राण, तरी ना सोडावा धर्म. आठवावा राजा शंभू आणि त्याचे कर्म. पाहता डोळे गनिमी थरथरावा, पाहता डोळे गनिमी थरथरावा. सोडता प्राण औरंग्याही डरावा. शेवटच्या श्वासातही जगदंब ऐकावे, शेवटच्या श्वासातही जगदंब ऐकावे. कोसळत्या मेघांनी सूर्य देवात झाकावे. शत्रूची मस्तके पण ज्याच्या समोर झुकली गेली. आला होता स्वराज्य जिंकण्यास, त्याची कबर इथं खोदली गेली. जो जो ख्वाब था वो ख्वाब ही रह गया, जो ख्वाब था वो ख्वाब ही रह गया. औरंग का घमंड पाणी पाणी हो गया. अरे मृत्यूचा तांडव तो, क्षणभर औरंग्याही फसला. अरे मर्दा सिंहाचा छावा तो, घाबरणारा माझा शंभू राजा तो कसला, माझा शंभू राजा तो कसला. आई डन डन. एक नंबर, एक नाईस नंबर. नाईस नाईस सारे आले अंगावर रे. बढिया. भाऊ आगे, एक आगे, आगे. म्हणजे खूप खरंच खूप सुंदर. म्हणजे आपला छावा मूवी जेव्हा आलाय, छावा मूवी आल्यापासून आपल्या महाराजांबद्दल आहे ना एक वेगळंच लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. इमोशनली खूप लोक अट्रॅक्ट होतात त्या गोष्टीला घेऊन. आणि महाराजांचं पिक्चर बघितल्यापासून इतकं इमोशन्स ओव्हरलोड होतात ना की शक्यतो मी स्वतः म्हणजे शक्यतो मी अवॉइड करतो. छावा मी पुन्हा बघू शकलो नाही आणि नाही बघू शकणार मी, कारण तो त्रास सहन होतच नाही रे. आणि त्यात तू आता जे इतक्या दिवसांनी हे बोललास ना, इतकं अंगाला काटा आणणारं होतं, छान होतं, सुंदर कविता लिहितोस, इज्जत आहे. आता जी कविता बोलून गेला त्याच्यानंतर कुठली तरी चांगली कविता अजून एक बोल, म्हणजे जरा रिलॅक्स वाटेल ना रे मित्रांनो. वडिलांवर जी लिहिलेली ती सादर करतो. म्हणजे ते एक एक आपल्या समजा प्रत्येकाच्या काही काही जणांच्या नाही का कथा आहेत. म्हणजे प्रसंग घडलेले आहेत की त्या प्रसंगावर काय सुचतं. ते माझा प्रसंग नाहीये, पण माझ्या जवळचे जो मित्र आहेत ना काही, तर माझा एक मित्र आहे त्याला वडील नाहीत, तर त्याच्यावर मी कविता लिहिली. बरं बोला बिंदास. आयुष्याच्या गलबतावर आधाराचा वारा होता. माझ्या माग काय मुभा माझा एक बाप होता. रोजची जडणघडण चालू होती, ताटात चटणी भाकर होती. स्वतः न खाता पोट भरलं म्हणून निघून गेला. याचं कारण केव्हा कळलं नाही. पण एक प्रश्न पडत होता, एवढं सगळं घडूनही बाप का रडला नाही. दारातील सुख, पारावरील मौज बापाने कधी पाहिली नाही. सतत कामे करूनही बापाची पावले अजूनही थांबली नाही. एवढ्या एवढ्यावर गोष्टीवर बाप कधीच डगमगला नाही. पण एक प्रश्न पडत होता, एवढं सगळं घडूनही बाप का रडला नाही. सणावारात नवीन कपडे आणून दिली, खाण्यापिण्यास पंचपक्वानांची थाळी उभी केली. पण बापाची स्वतःचीच दिवाळी फाटक्या कपड्यांवर गेली. एवढं असूनही त्याच्या चेहऱ्यावरचं हसू कधी गेलं नाही. पण एक प्रश्न पडत होता, एवढं सगळं घडूनही बाप का रडला नाही. आपल्या पोरांच्या आनंदासाठी काहीच कमी ठेवली नाही. खिशात दमडी नसतानाही कधीच नाही म्हणलं नाही. जे दिलं ते खूप दिलं होतं, कोणत्या तोंडाने मागू ते कळलं नाही. पण एक प्रश्न पडत होता, एवढं सगळं घडूनही बाप का रडला नाही. तो भयान दिवस अजूनही आठवतो, तो भयान दिवस अजूनही आठवतो. मनाच्या कपारीत काळोख दडला होता. आसवांच्या पाठला बांध लागत नव्हता. मनाच्या कपारीत काळोख दडला होता. आसवांच्या पाठला बांध लागत नव्हता. निर्जीव पडलेला बाप डोळ्यासमोर झोपला होता. शेवटच्या यात्रेतही बापाचे डोळे का पाणवले नाही. शेवटच्या यात्रेतही बापाचे डोळे का दाटले नाहीत. पण एक प्रश्न पडत होता, एवढं सगळं घडूनही बाप का रडला नाही. घरच्या जबाबदारीचा तेव्हा मी वाली झालो, घरच्या जबाबदारीचा तेव्हा मी वाली झालो. काय कसं करू काय करू या गर्दीतच हरवून गेलो.
आता आईच्या आसवांचा मीच बांध होतो. आता आईच्या आसवांचा मीच बांध होतो. भावंडांच्या प्रवाहाचा मीच वेग होतो. मी एवढ्या जबाबदारी घेण्या लायकीचा कधी झालो कळलं नाही. आणि आणि बापाला आठवलं आणि उत्तर कळालं. एवढं सगळं घडूनही बाप का रडला नाही? जगत असताना बापाची वाट कधी सोडली नाही आणि परत कधीच प्रश्न पडला नाही. एवढं सारं घडूनही बाप का रडला नाही? एवढं सारं घडूनही बाप का रडला नाही? एक नंबर लिहिता हो तुम्ही. हे तुम्ही स्वतः अख्खच्या अख्खं स्वतःच्या डोक्याने लिहिता. दादा तुम्ही नका करू. तुम्ही नका करू. माझं वय सध्या नाही का 17 आहे. हे हे मी बारीक आहे खूप. 17 वय आहे? हा 17व्या वर्षी तुम्ही ज्या प्रकारे हे सगळं लिहिताय ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या दोन्ही ज्या कविता तुम्ही सादर केल्यात ना, खरंच म्हणजे खूप टॅलेंट आहे आणि हे ॲक्च्युली टॅलेंट आहे. पुढे जाऊन तुम्ही मचवू शकता आणि हे कधी थांबू देऊ नका. जे तुमच्या आवडी आहेत ना, हे तुम्ही लिहित राहा. खूप सुंदर आहे. बाबांवरची पण कविता अतिशय मस्त होती. म्हणजे बऱ्याच लोकांना ती रिलेट करून गेली असेल आणि खूप खूप छान वाटते. इज्जत आहे. अथर्व भाऊ ना नावांचं. भावनो, अथर्व भाऊंना प्रेम आणि इज्जत त्यांच्या या क्वालिटीसाठी. असंच बनवत राहा. थँक्यू अथर्व भाऊ. चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमणा निनगे नमो नमो. चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमणा निनगे नमो नमो. सुंदरतर पिनाकधर हर सुंदरतर पिनाकधर हर गंगाधर गज चैमांबरधर गंगाधर गज चैमांबरधर. चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमणा निनगे नमो नमो. कोरळली भस्म रुद्राक्ष धरिसिद परम वैष्णवनुने. कोरळली भस्म रुद्राक्ष धरिसिद परम वैष्णवनुने. गरुड गमना ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ. ಗರುಡ ಗಮನ ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಪ್ರಾಣ ಪ್ರಿಯನು ನೀನೇ. ಚಂದ್ರಚೂಡ ಶಿವಶಂಕರ ಪಾರ್ವತಿ ರಮಣ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮೋ. चंद्रचूड शिव शंकर पार्वती रमणा निनगे नमो नमो. बाप रे, हर हर महादेव. हर हर महादेव. आपको मैं बताऊं, मैंने ये गाना पहली बार सुना और इतना मतलब ये गाना फेवरेट हो गया रे, इतना प्यारा है. आपका कोई इंस्टाग्राम हैंडल पे आप पोस्ट करते हो ये चीजें या फिर यूट्यूब पे वगैरह? ये एक प्यारा सा माइक लो और गिटार लेके कैमरा लेके बैठ जाओ सामने. इतनी प्यारी वीडियो बनेगी, लोग बहुत पसंद करेंगे आपको. मस्कर नहीं, बहुत प्यारा आवाज है आपका और आपके पास टैलेंट बहुत अच्छा है. ये गिटार जिस तरीके से बजा रहे हो, इतना प्यारा आवाज है सच में. आपका इंस्टाग्राम हैंडल क्या है? अन्वित ANVITH _उल्लाल ULLAL. बहुत प्यारा, बहुत प्यारा. इज्जत है. बहुत जबरदस्त, मजा आ गया. मतलब थैंक यू सो मच. मजा ही आ गया. शब्द नाहीत भाई. शब्द नहीं. तू मेरा ठिकाना, मेरा आशियाना, ढले शाम जब भी मेरे पास आना.
है बाहों में रहना कभी अब न जाना, होठो हूँ महसूस नहीं, हर लो लबों को लबों पे सजाओ, क्या हो तुम मुझे अब बताओ, तोड़ो दो खुद को तुम बाहों में, मेरी बाहों में, मेरी बाहों में, मेरी बाहों में मुझे कड़वो क्यों नहीं आ रहे आगे के? एक नंबर गाया शिवान भाई, जो भी गाया ना एक नंबर गाया। दिल क्यों ये मेरा शोर करे, दिल क्यों ये मेरा शोर करे, इधर नहीं उधर नहीं तेरी ओर चले, दिल क्यों ये मेरा शोर करे, इधर नहीं उधर नहीं तेरी ओर चले, जरा देर में ये क्या हो गया, नजर मिलते ही कहाँ खो गया, जरा देर में ये क्या हो गया, नजर मिलते ही कहाँ खो गया, भीड़ में लोगों की वो है कहाँ, और प्यार के मेले में अकेला कितना हूँ मैं यहाँ, दिल क्यों ये मेरा शोर करे, दिल क्यों ये मेरा शोर करे, इधर नहीं उधर नहीं तेरी ओर चले, ना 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 ना। मस्त गाया यार, पुराने दिन याद आ गए यार। क्या बात है। शिवम भाई एक बार है ना, दिल ने ये कहा है दिल से, ये भी लो ना। बस हो गया पगलो, बस हो गया पगलो, गेम खेल लो। मैंने एक ही गाना सजेस्ट किया है, प्लीज। अरे यार दिल ने ये कहा है दिल से, मोहब्बत हो गई है तुमसे, ला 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 ला, मेरी जान मेरे दिल पर थोड़ा एतबार कर लो, जितना बेकरार है दिल खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो, हे आ हा हा, हे आ हा, मेरी यादों में मेरी रातों में रोज आते हो तुम, इस तरह मुझे जाने जा भला क्यों सताते हो तुम, ला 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 ला। इतना ही आता है, सॉरी।